MH07 ऑटोमोबाईल्स। आमच्याकडे सर्व प्रकारची टू व्हीलर्स रिपेअर्स आणि सर्व्हिसिंग करून मिळेल। आमचा पत्ता ओमकार डिलक्स समोर, उद्यमनगर, कुडाळ। संपर्क 84 12 93 71 65। संजय राऊत यांच्या घरी ईडी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली पुण्यात 5 जिल्ह्यांची आढावा बैठक पार पडली। या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना संजय राऊतांच्या कारवाई संदर्भात विचारलेल्या प्रश्नावर एकनाथ शिंदे संतापलेले पाहायला मिळाले। संजय राऊत यांच्या घरी मिळालेल्या रोकड संदर्भात प्रश्न विचारण्यात आला होता। या प्रश्नावर उत्तर देताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, पैसे कोणाच्या घरी मिळालेत? माझ्या घरी मिळालेत का? असा प्रतिसवाल त्यांनी पत्रकाराला केलाय। असंच पुढे ते म्हणाले, कोणाच्या घरी मिळालेत पैसे त्याच्यावर कोण लिहू शकतो? मी लिहू शकतो का? हे त्यांना तुम्ही विचारलं पाहिजे। मी लिहू शकतो का त्यांच्या घरी जाऊन? नाही ना, अशा कठोर शब्दात त्यांनी उत्तर दिलंय। पाहूया यावेळीची दृश्ये। संजय राऊत यांच्या घरी ईडीने जे काही छापे टाकले तर त्याच्यामध्ये काही रोकड सापडली 10 ते 11 लाखाची आणि ती त्याच्यावर तुमचं नाव होतं अशी माहिती आहे की अयोध्या दौरा एकनाथ शिंदे असं काही उल्लेख होता। आता बघा, हे पैसे कोणाच्या घरी मिळालेत? माझ्या घरी मिळालेत का कोणाचे मिळालेत? आता त्याच्यावर कोण लिहू शकतो? मी लिहू शकतो का? पण आता हे त्यांना तुम्ही विचारलं पाहिजे। आता मी पैशावर मी लिहू शकतो का त्यांच्या घरात जाऊन? त्यामुळे हे त्यांना तुम्ही विचारलं पाहिजे। संजय राऊत यांच्या असं काही आता बघा, हे पैसे कोणाच्या घरी मिळालेत? माझ्या घरी मिळालेत का कोणाचे मिळालेत? आता त्याच्यावर कोण लिहू शकतो? मी लिहू शकतो का? पण आता हे त्यांना तुम्ही विचारलं पाहिजे। आता मी पैशावर मी लिहू शकतो का त्यांच्या घरात जाऊन? त्यामुळे हे ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व